नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सो आज आहे सॅटर्डे मॉर्निंग आणि बरेच दिवस झाले प्लॅन करत होतो. मला बॉटॅनिकल गार्डनला जायचं होतं. सो मी आता चाललो आहे बॉटॅनिकल गार्डनला आणि छान आहे, मस्त आहे. मी आधी पण गेलो आहे बऱ्याच वेळा, पण असं मला व्हिडिओ वगैरे मी काय बनवला नव्हता. सो म्हटलं आज तुम्हाला दाखवूयात. आणि मस्त आज सनी डे आहे आणि 2-3 दिवस झाले पाऊसच होता. सो म्हटलं आज थोडं सनी डे आहे, म्हटलं जाऊन येऊयात पटकन. काय नाही, माझ्या घरापासून एक 5-7 मिनिट्स वॉक आहे फक्त. सो तुम्हाला आज मी दाखवतो बॉटॅनिकल गार्डन. चलो. सो आता जस्ट मी पोचलो आहे. सवा माझ्या लेफ्ट हँड साईडला गार्डन आहे. मी आता जस्ट रस्ता क्रॉस करतो. एक मिनटं तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आहे एंट्रन्स बॉटॅनिकल गार्डनचं. सो दिस इज द एंट्रन्स. So we are entering the botanical gardens. खूप छान आहे, मला खूप आवडतं. It's so peaceful here. Whenever you are feeling stressed out or something like that, just visit this garden. It's so peaceful. So तो तुम्हाला एक दाखवतो इथं काय आहे, कसं आहे वगैरे. ठीक आहे. वाव. Finding peace in botanical gardens. Look at this frame. Take the screenshot. ॲक्च्युली याच्या आतमध्ये आहे ना बरेच प्रकारची झाडं वगैरे आहेत. केळीची पण झाडं आहेत, पण आत्ता मला माहिती नाही हे उघडं असतं का नाही. सो लेट्स चेक आउट. एंट्रन्स तर दिलं आहे, पण आय डाऊट हे उघडं असेल. टायमिंग तर नाही याचं काय आहे. ओके, समर आवर्स 11 AM to 5 PM. ओके, ठीक आहे. अजून 11 वाजायचे आहेत, अजून 11 नाही वाजलेत. सो आता तुम्हाला मी बाकीचा परिसर दाखवतो. जस्ट लुक ॲट दिस ब्युटी. तरी आत्ता काहीच गर्दी नाही आहे. थोड्या वेळाने आता येतील लोक. मी आपलं थोडं लवकर येतो कधी पण असं इथं वॉकला वगैरे. आणि इट्स रिअली नाईस. फ्रेश एअर. इट्स गुड फॉर हेल्थ ॲज वेल. माइंड फ्रेश होतं. स्ट्रेस असेल तर ते थोडंफार कमी होतं. आणि त्या समोर एक छोटासा फाउंटन आहे, तुम्ही बघू शकता. वाव, ब्युटी. इथं अशी सगळी फुलं आहेत, वेगळ्या प्रकारची. गुलाबाची पण फुलं आहेत आणि छान केलं आहे. हे बघा, तुम्हाला इकडचं जस्ट एक सर्कल आहे हा. या सर्कलमध्ये ही सगळी अशी फुलं आहेत. हे बघा, ब्युटिफुल ब्युटिफुल. आणि इथे एक असे कुठेतरी स्टॅच्यू आहे. ही just look at the background. Wow. Just came here for my special book. We both are finding peace. Dzień dobry kochania. Bardzo tęsknię lot. Kocham cię bardzo. We both are finding peace. If you're watching this video, just feel the nature. So खूप मोठं गार्डन आहे. ए खारुताई, squirrel. Hey, how are you? Good morning. So cute. Hey खारुताई, इकडे बघ.
हां गुड. कम हिअर कम हिअर. काहीतरी खाता येते. कम हिअर कम हिअर कम हिअर. येस. उप्स. कुठे गेला? वर चढतोय. ओय. ही इज प्लेइंग हाईड अँड सीक विथ मी. Are you playing hide and seek with me? Arre, so cute. Come on, go up now. Oh. Ah. बघा मस्त झाड आहेत. Look at the background. Look at the green texture. It's beautiful. Look at the sky. मस्त हवा सुटली आहे. वाव. कॅट बघा बाई माझ्या मागे नको. शिट तर मागच लागली. ए बाई जा बघा नको येऊ मागं. आणि फायनली मला ती प्लेस भेटली आहे. सो हिअर इट गोज. हां हे बघा. अरे यार पण आज नेमकं पाणी खूप खराब झालं आहे. ते जरा खूप मोठे मोठे मासे आहेत या आतमध्ये पण हे पाणी एवढं खराब झालं आहे ना आज. अरे यार बट ठीक आहे. इकडं आहे दिसतंय का मासा? एकतरी दिसू दे रे. Ah, आहे. You can see there is a goldfish over there. Orange color the fish. I'll just try to zoom it. Yes. खूप मोठा आहे तो. Just look at this frame. ही फक्त फ्रेम बघा. आणि करेक्ट तुम्ही टाईम जर बघू शकता 11 वाजलेत. इट्स 11 AM. आणि मी तुम्हाला आता आतमध्ये घेऊन जातो. याच्या मी जवळजवळ 1.5 तास इथंच थांबलो होतो आत्ता. आणि आपण मी अजून बसतो नाही, मी जस्ट फिरतोच आहे. तुम्हाला आत्ता आतमध्ये घेऊन जातो. सो दिस इज द एंट्रन्स. सो इट्स शार्प 11 अँड इट्स ओपन. लोक आतमध्ये गेलेली आहेत. सो दिस इज द एंट्रन्स. सो लेट्स गो इनसाइड. सो हे एक मोठं केळीचं झाड आहे. आता मला सगळ्यांचीच नावं माहिती नाही आहेत. सो कोणाला माहिती असेल तर ती नावं ॲक्च्युली लिहिलेली आहेत. या राईट नाव आय कॅन सी. हे बघा इथं खाली आहेत. तुम्ही नावं वाचू शकता. काय कुठली झाडं आहेत ही. हे आहे ऑस्ट्रेलियामधली झाडं. ऑस्ट्रेलिया टी ट्री आहे काय हे? अच्छा हे बघा.
हे कशाचं झाड आहे हे बघा. ओके, हे असं आहे हे झाड. माझ्या बाबांना झाडं फार आवडतात. त्यांनी स्वतःची एक नर्सरी वेगळी बनवलेली आहे गावी. सो त्याच्यामुळे हा व्हिडिओ त्यांच्यासाठी असं. हे आतला हा जो परिसर आहे ना, हा त्यांना आवडेल बघायला. सो बाबा, तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर हे तुम्हाला आवडेल. प्रत्येक वेगवेगळ्या देशातून यांनी झाडं आहे तिथे. न्यूझीलंडमधले हे बघा. हे काय रे बाबा इथे, हे बघा. अशी भरपूर आहेत. गोल्डन ट्री. ओके, तिथे हे मस्त प्लेस आहे ही. हे कुठलं आहे बरं? साऊथ अँड सेंट्रल अमेरिका. हे बघा. हे आहे कॅक्टस. ह्याचे हे डिटेल्स आहेत सगळे. हे बघा, वेरियस टाईपचे कॅक्टस आहे तिथे. एवढं भारी आहे ना हे. सगळे एकाच ठिकाणी बघायला भेटतं तुम्हाला. नाईस. कैसा आहे. कोणी मस्ती करेल ना त्याला याच्यावरच बसवेल नाही का येऊन. सॉरी, जस्ट किडिंग. हे बघा, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कॅक्टस आहेत हे. छान आहे प्लेस. त्यासाठी मी 1.5 तास थांबलो इथे. वाटलं मला माहिती नव्हतं हे 11 वाजता ओपन होतं, नाहीतर मी 10:30 वाजता वगैरे आलो असतो. पण ठीक आहे. हे बघा, अजून एक केळीचं झाड आहे. वाव. आणि वरून ती काच आहे. वाव, ब्युटिफुल. हा व्हिडिओ थोडा मोठा झालेला असणार आहे, कारण सगळंच अख्खा गार्डन दाखवलं आहे तुम्हाला. सो काय रे, आत्ता आपण परत बाहेर जाऊ, थोडा वेळ बसूयात आणि मग घरी जाऊयात. की अभ्यास पण करायचा आहे, फायनल प्रोजेक्टचे प्रिपरेशन्स करायचे आहेत. वा, हा भारी वाटतं इकडनं जायला. ओके, हे एक्झिट वाटतं. सो आपण आत्ता परत आलेलो आहोत बाहेर. सो आता आपण वरती जाऊयात, थोडा वेळ बसूयात आणि मग खालची. उप्स. ओय, कसं भारी उभं राहिलंय. हा, ते खाते काहीतरी. परफेक्ट फ्रेम मिला ये. कसलं भारी. अंगावर नको येऊ बाबा. सो क्यूट. उप्स उप्स उप्स. Ta-dam. Keep it going. Hit me. Next one. The relationship with them has. Ta-dam, ta-dam, ta-dam. So yeah, finally explored these beautiful botanical gardens. Just perfect start for the day.
Wow, I just came here to find peace. And yeah, I'm just making this video for my special one. And again, I'm just wearing this shirt. And this shirt was again given to me by special one. And at the moment, we both are just finding peace. So I'm just dedicating this video to my special one. Dzień dobry, kochania. Bardzo tęsknię, lot. Kocham cię bardzo. Just feeling you so much. This video is just for you. And yes, that's it from this video. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर कॉमेंट आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. बाय.